बांधला मग तू पण आई तू आईलू पण आपू देखिलु जाऊ अच्छा काई कहना जा जा पळा अब पळा पळा अब पळा मा जा जा पळा मम्मा जा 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 पळा पळा अब पळा कोणी हैरान करते तब जाऊ आपको पळा करते पळा अब जा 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 तू अब जा कोणी अब जा मम्मा आडा बरं जा जा पळा जा मम्मा आडा बरं तो सोना मारला पळा पाणी मध्ये